गोंयासावन पंढरपुराक वचपी भक्तांक रावपा खातीर गोंय सरकार पंढरपुरात गोंय विठ्ठल भवन उबारतले। हे खातीर पंढरपुरात सुवात निश्चित करून दवरल्या। फुडल्या वर्सा गोंय विठ्ठल भवन बांदतले अशें मुख्यमंत्र्यान सांगले। गोंयांतल्या सगळ्या वारकरी संस्थांक अर्थीक मजत दिवपाचें सरकारान आश्वासन दिल्लें ते पुराय केलें अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी सांखळे रवींद्र भवनात जाल्ल्या हरिपाठांत उलोवप केलें। या पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी पायी चालत पंढरपूरला जाणार आहात, त्यामुळे मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो। आणि दोन गोष्टी गेल्या वेळी याच कार्यक्रमामध्ये मी जे जाहीर केलं होतं की प्रत्येक वारीसाठी सरकारकडून मदत दिली जाईल, ती यावेळी उद्या कला अकादमीमध्ये असणाऱ्या कार्यक्रमाला प्रत्येक जे 40हून अधिक वारकरी आहेत अशा वारीला 1 लाख रुपयाच्या 80,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त असं अप्रॉक्सिमेटली 5 लाख रुपयापर्यंत मदत ही एखाद्या वारीला किती वारकरी आहेत त्याच्यावरती सरकारने घोषित केली आहे। जेवढ्या वारकरी मंडळाने सरकारकडे अर्ज केलेले आहेत त्या सगळ्यांना उद्या वारीचे पैसे म्हणजे निदान परत ट्रान्सपोर्ट करून बस करून येण्यासाठीचे जे पैसे लागतात ते सरकारकडून मदत म्हणून देण्यात आलेले आहे। आणि आमचा तर संकल्प आहे की यावेळी आम्ही सरकारच्या वतीने गोवा पंढरपूर भवन तयार करण्यासाठी जागा आरक्षित केलेली आहे। पुढच्या वर्षीपर्यंत आपण त्या ठिकाणी गोवा विठ्ठल भवन या पंढरपूरमध्ये उभारू, म्हणजे नक्कीच तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमची राहायची त्या ठिकाणी सोय होईल एवढं मी नक्कीच आपल्याला सांगेन। आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देत असताना मला अत्यंत आनंद होत आहे की आजच्या ह्या हरिपाठामध्ये वारीमध्ये मी स्वतः सहभागी झालो। मला स्वतः धन्य समजतो आणि पुनश्च एकदा आपल्या 14 दिवसाच्या या पायी चालत जाणाऱ्या वारीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो। आपला प्रवास सुखमय हो एवढी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो। जय हरी विठ्ठल।